आरोग्यमंत्री दानाजी सावंत यांनी केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्यामुळे त्यांच्या या वक्तव्याचा सर्वत्र स्तरातून निषेध व्यक्त केला जातोय. दरम्यान तानाजी सावंत यांच्यावर माजी मंत्री यशोमती ठाकूर यांनी बोचरी टीका केली आहे. तानाजी सावंत यांच्या डोक्यावर परिणाम झाला आहे असं त्यांनी यावेळी म्हटलेलं आहे. मला असं वाटतं त्यांचा तो दौरा फेमस झाला होता. या दौऱ्यानंतर आता हे वक्तव्य आलेलं आहे. शून्य माणूस असं हे वक्तव्य करणार का असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र आहे. महाराष्ट्रात वेगवेगळ्या जातीचे लोक राहतात आणि सगळ्यांनी एक दुसऱ्यांचा आदर केला पाहिजे. नाही, चुकीच्या गोष्टी ही लोक करतायत आणि चुकीचं हे सगळं बोलतायत. या पद्धतीनं खरं बोलू नये. नवीन नवीन मंत्री झालेले आहेत, पहिल्यांदा मंत्री झालेले आहेत, शांततेनं सगळा अभ्यास करावा आणि हे कुठं काय काहीतरी उगाचच बोलावं हे तर अजिबात आम्हाला कोणालाच पटलेलं नाही आणि कोणाला पटणारही नाही. आपण महाराष्ट्रामध्ये राहतो. महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्रामध्ये सगळ्या जाती धर्माची मंडळी राहतात, लोक राहतात आणि सगळ्यांनी एक दुसऱ्यांचा सन्मान केला पाहिजे. म्हणजे बघा, या अशा छोट्या छोट्या गोष्टी होतात आणि मग भारत तुटतो. आणि आत्ता म्हणूनच आम्हाला भारत जोडो आंदोलन या ठिकाणी करावं लागतं असं वक्तव्य यावेळी करण्यात आलं आहे.